नमस्कार, मी बैलगाडा समालोचक राहुल भोईर, नाथ बैलगाडा शरद ऑफिशियल मुंबई या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा सगळ्या प्रेक्षकांचं मनापासून हार्दिक हार्दिक सरचे स्वागत आहे। खूप कमी वेळेमध्ये सगळी जी आमची यूट्यूबची फॅमिली आहे त्यांनी खूप प्रेम या चॅनलला दिलेला आहे आणि चॅनलचं खास वैशिष्ट्य असं आहे की मुंबईचे आमचे जे काही छोटे मोठे बैलगाडा मालक आहेत त्यांच्या घरी जाऊन म्हणा किंवा त्यांच्या दावणीवरती जाऊन म्हणा आपण मुलाखती कव्हर करीत आहोत। आणि आज आम्ही दहिवली गावामध्ये आहोत, बदलापूरमध्ये आहोत। बदलापूरमध्ये जेव्हा जेव्हा येतो तेव्हा दहिवली गावामध्ये आम्ही आल्याच्या नंतर उत्तम शेठ गवली या नावाचा बोलबाला सध्या तरी अखंड महाराष्ट्रभर आपल्याला पाहायला मिळतो। त्याचं कारण सप्त इंद केसरी भारत बैल ज्याची चर्चा अखंड महाराष्ट्रभर आहे त्याविषयी आम्ही चर्चा करणार आहोत। त्याची खरेदी म्हणा किंवा त्यांनी जे काही मैदानं गाजवलेली आहेत किंवा जो जो त्याच्या मैदानामध्ये खेळलेला आहे त्या सगळ्यांची चर्चा आज आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत। उत्तम शेठ आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हार्दिक स्वागत आहे। नमस्कार शेठ, बघतो आता आपण बैलगाडीचा जो नाद आहे तो आता प्रत्येकी घराघरापर्यंत आहे, अखंड महाराष्ट्रभर आहे। महाराष्ट्रमध्ये नव्हे तर तुम्ही पंजाबला गेले किंवा युपीला वगैरे जरी गेले, आता आपण काही दिवस अगोदर व्हिडिओ देखील बघितला आपल्या याच्यावरती व्हॉट्सअपवरती, नाईटला देखील शर्ती सुरू झाली आहे। आता तुम्ही देखील केरला, अच्छा अच्छा, तुम्ही देखील आता या नादामध्ये आहात। एक्झॅक्टली उत्तम शेठला कधीपासून हा नाद किंवा केव्हापासून याला सुरुवात, घरापासूनच की तुम्ही हा नाद सुरू केला, थोडक्यात काय सांगाल? आमच्या म्हणजे ही तिसरी पिढी आहे। आमच्या आजोबांना खूप म्हणजे खिल्लारी जोडीचा नाद होता। खिल्लार जोडी म्हणजे घरामध्ये चार जोड्या असायच्या आणि पूर्वी असं म्हणजे ट्रॅक्टरनी जमिनीची मशागत होत नव्हती, त्यावेळेस नांगराने आपल्याकडे होत होती आणि त्यावेळेस म्हणजे एखादा मोठा शेतकरी असेल त्याच्याकडे तीन तीन चार चार जोड्या असायच्या, कारण जमीन भरपूर असल्यामुळे एका नांगराने ती काही जमीन होणार नाही मशागत, त्यावेळेस चार चार नांगरा ठेवायलाच लागायची आणि त्यावेळेस जमीन पण भरपूर शेती लावायची, भात शेती भरपूर होती, जवळजवळ एक 12-13 एकर भात शेती, बाकी मालवर्कस वेगळी। त्यावेळेस आपले शेतकरी म्हणजे महाराष्ट्रातले आपल्या इकडचे अंबरनाथ तालुक्यातले म्हणा तुम्ही, उडीद बरोबर करायचे, तुमचं हे आपला काय बोलतात ते नाचणी नाचणी असेल, तुमची आपण ते तिल काढतो, तिल तिल वगैरे, म्हणजे अशी शेती केल्यानंतर आपली ती आपण जो राब बोलतोय त्याला भुजणी केलेली राब, भुजणी केलेले राब जेव्हा आपण काढायचो आणि भात शेतीच्या जवळ लागवड करायचो त्याच राबणीच्या जागेवरती आपण भुजणी केलेले ते उडीद वगैरे करून करायची। त्यावेळेस म्हणजे शेतकऱ्याला फक्त एकमेव म्हणजे नांगर आणि बैलजोडी, बैलजोडी बरोबर, तेव्हा विशेष म्हणजे ट्रॅक्टर आवडतच नव्हते, तेव्हा ट्रॅक्टरचा एवढा काही विषय पण नव्हता। नंतर मग ते पॉवर टिलर आल्यानंतर मग ते नांगर बैलांचे कमी होते आणि तिसरी पिढी म्हणजे असं का आमच्या आजोबा शेती दुधाचा व्यवसाय होता, जवळजवळ 40-50 म्हशी पण होत्या त्यावेळेस, बैलजोडी खिल्लारी असायचीच आणि आजोबांनाच नाद होता। त्यांच्यानंतर मग माझे वडील माझे चुलते त्यांना नाद होता आणि त्यांनी त्यांच्या वेळेस पण तेही नाव केलं, मग तेव्हापासूनच आपल्याला तो नादच होता। खूप चांगला तुम्ही उल्लेख केला तुमची तिसरी पिढी म्हणजे तुमच्या आजोबांपासून वडिलांपासून, असे जुने तुम्हाला असे कुठले बैल दादा आठवत आहेत आजोबांच्या काळांचे तर समजा तुमच्या लक्षात नसावे? आहेत आहेत। अच्छा अच्छा, तेही त्यांचाही थोडक्यात तुम्ही उल्लेख कराल तर मग ते असे कुठले कुठले बैल होती? एक जोडी अशी होती आमची म्हणजे आपल्या एवढ्या म्हणजे पहिले म्हणजे काय तालुक्याच्या बाहेर एवढ्या शर्यतीला कोण जात नव्हतं, नव्हता जात नव्हता, विशेष म्हणजे तालुक्यामध्येच व्हायच्या आणि त्या पण कशा 15-10 दिवसांनी शर्यती व्हायच्या। त्यावेळेस आमच्याकडे एक हरण्या आणि राजाची जोडी होती, दोन्ही पांढरे बैल आणि दोन्ही असे सेम म्हणजे एकत्र जर बांधले तर असे सख्खे भाऊ किंवा जुळे असे वाटायचे, शिंगा त्यांचा चेहरा त्यांचं रूप सर्व म्हणजे अंगाची बांधणी शरीराची ती ही सेमच आणि ती जोडी इतकी पळायची इतकी पळायची का म्हणजे मैदानात गेलं का त्यांना जोडच नसत व्हायचा,
तर मग एखादा कोण बिंजडवरती असेल त्याच्यावरती जायचा, नाव फिरवायचा, शर्यत करायची. आणि त्यावेळेस म्हशीचा धंदा असल्यामुळे दुपारी 3 वाजेपर्यंत त्या शर्यती बंद व्हायच्या, बंद व्हायच्या लवकर लवकर. सकाळी 10:30-11 चालू व्हायच्या शर्यती आणि दुपारी 3-3:30 पर्यंत बंद व्हायच्या शर्यती. त्यावेळेस लवकरच शर्यत व्हायची, 12:00-12:01 पर्यंत शर्यत होऊन घरी येईल. म्हणजे आपला जो पुढचा मशीनचा जो आपला पुढचा जो दुधाचा व्यवसाय, दूध काढणं, धारा काढण्याचा वेळ असा दुपारचा 3 चा, मग त्याच्या आतमध्ये शर्यत करून यायचं घर परत. अच्छा, खूप तुम्ही तो देखील चांगला होता. कंटिन्यू करा, कंटिन्यू. आणि मी त्यावेळेस मला वाटतं 6वी वर्गात शिकत होतो, आदर्श मध्ये होतो. पण नादे इतका होता की मी तिथे बदलापूर स्टेशनला आमचा तिथे एक रूम होता, तिकडे ती बॅग वगैरे तिथे ठेवायची आणि शर्यती असेल त्या शाळेच्या ड्रेसवर ती युनिफॉर्म निघून जायचो. म्हणजे तेव्हापासूनच नाद होता, म्हणजे शाळेच्या जीवनापासून तुम्हाला नाद 5वी 6वीला एवढं. त्याच्यामध्ये तुम्हाला असं काय करायचं उत्तम शेट की तुम्ही 5वी 6वीला आहात आणि तुम्हाला शर्यतीमधलं तिथूनच कळायला लागलं, असं तुम्हाला काय समजायचं तेव्हा? एवढी समज नसावी असं मला व्यक्तिगत वाटतं. आमचे चुलते होते, मग ते मला म्हणजे आवर्जून घेऊन जायचे. म्हणजे घरच्यांचा सगळ्यांचा विरोध असायचा, काकावांचा किंवा वडिलांचा वडिलांचा. दुसरे एक चुलत काका होते गोविंद गवळी म्हणून, मग ते मला म्हणजे सांगायचे आपल्याला दुपारी जायचं का शाळेतून येऊन तिथे रूम वरती थांब. आणि मग इकडे केव्हा कर्जत बिरजतला असला तर आशाच्या शर्यती द्यावं, भाकर पाडा म्हणून कर्जतला इकडे, किंवा तुमच्या आपल्या वडवली साईडला जुन्या काळात व्हायच्या, असे असे जुने मैदान जे नामांकित आहे तिकडेच व्हायचे शर्यती. त्यावेळेस ते मला घेऊन जायचे. मग ट्रेनने जायचं असेल तर मग त्यांच्या बरोबर प्रवास नाही तर मग त्यांच्या बरोबर सायकलवरती. अच्छा, तेव्हाची एक मजा देखील वेगळी होती. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे पहिली जी बैल जायची शर्यतीला ती मोस्टली म्हणजे टेम्पो मध्ये पायी प्रवास असा, म्हणजे 30-35 किलोमीटरचा पायी प्रवास करून त्यावेळेस म्हणजे मोजक्या लोकांकडे बैलगाडी छेकडा असायचा. अच्छा, आपल्याकडे बैलगाडी असायची, त्या बैलगाडी झुपायची आणि तसेच बैल न्यायची. अच्छा, आणि मग शर्यतीला तिथे शर्यतीला गेल्यानंतर मग तो छकडा एखादा जाऊन मागून मग ती शर्यत करायची. अच्छा अच्छा अच्छा, खूप चांगला तुम्ही उल्लेख केला, कारण का 6वी कक्षामध्ये असल्यापासून तुम्हाला याचा नाद आहे. आणि तेव्हा जास्त बक्षीस म्हणजे हंडा म्हणा कुठल्या बक्षीस होत्या तुम्ही मला तेव्हा? म्हणजे तुम्हाला सांगू का, म्हणजे माझ्या आजोबांच्या काळात तेव्हा शर्यती व्हायच्या, तेव्हा ती गोंडे असायचे, गोंडे बैलाला जे आपण जे दिवाळीला ते गोंडे भेटायचे, किंवा एखादी बादली किंवा एखादा हंडा असायचा मोठ्या शर्यतीला. मेंढा बोला म्हणजे जो जास्ती पैसे लावेल तोच मेंढ्यावरची शर्यत करायचा. अच्छा, ते गरीब शेतकरी तर बादली किंवा हंडा किंवा गोंडेवरती शर्यत. अच्छा अच्छा, मॅक्झिमम दादा तेव्हा बादलीची किंवा हंड्याची काय प्राइस किंवा काय रक्कम असेल? मेंढा आहे ना हा जास्तीत जास्त 1000 रुपये होता. मी स्वतः त्यावेळेस म्हणजे 9वीला असताना मी स्वतः म्हणजे शर्यती केलेले त्यावेळेस. आणि हंडा तुमचा बादल्या आहे, 2 बादल्यांचं बोललं तर 500 रुपये, म्हणजे 850 रुपये बादली होती त्यावेळेस आणि हंडा 500 रुपये होता. खूप चांगला तो देखील उल्लेख केला. एक जुन्या आठवणी तुम्ही आवर्जून सांगितल्या त्या गरजेच्या देखील आहेत. उत्तम शेठ म्हटलं की खानदानीच त्यांचा हा खेळ आहे किंवा हा नाद आहे. त्याच्यानंतर आपण थोडस भारत कळवूया, कारण का ती चर्चा सध्या अखंड महाराष्ट्रभर पाहायला मिळते आपल्याला. बरेचशा असे महाराष्ट्रातील नामवंत मैदान आहेत, त्या मैदानामध्ये आपण बघतोय भारतचा किंवा सुंदरचा जो बोलबाला आपल्याला पाहायला मिळतो. बंदी नंतर जशी सुरुवात झाली अक्षरशः 22 मध्येच जो धुमाकूळ आपण बघितला, 80 पेक्षा जास्त मैदान ती फेऱ्यांचे मैदान आपण म्हणतोय, तिथे विजय पाहायला मिळाले. जेव्हा जेव्हा सुंदर भारत पाहायचा तेव्हा तेव्हा प्रत्येकी प्रेक्षक सांगायचं की आम्हाला ही गाडी बघायची आहे. असा कुठलाच मैदान नसावा मी तर म्हणेल की तिकडे जाऊन भारत सुंदरनं मैदानामध्ये बक्षीस घेतला नसावा, त्याविषयी आपल्याला पूर्ण चर्चा करायची आहे. मात्र भारतची कशी काय खरेदी, किती त्याची वय असताना त्याला तुम्ही आणला होता घरी? भारत वर्ष 6 वर्षाचा असेल जास्तीत जास्त. आणि त्याचा मी एक फेरा बघितला होता, फेरा बघितला आणि पळताना त्याची पळणी इतकी मला आवडली, इतकी मला आवडली का मी 1 तासाभरात तो व्यवहार केला. आपल्या पेठचे बंडा ड्रायव्हर सुरळचे, तर त्यांच्या कडे तो भारत होता. आणि मी विचारला बोला हा खूण कुठल्याशी काय, त्यांनी माझ्या एक भाचाच लागतोय त्यांनी मला ती व्हिडिओ दाखवली. मग चुलत भाऊ होता, त्यांनी सांगितलं अशा अशा व्यक्तीकडे
ही वस्तू आहे तर काय करायचंय, बोललो काय करायचं ना ही घ्यायचीच, किती पण मागा असू दे आपल्याला घ्यायचीच, हा मला वास्तू खूप आवडलं, बोललो काय करू होऊ दे. तर मग ते व्हिडिओ वरती मग तो एका तासाभरात आम्ही तो व्यवहार केला. आपल्याकडे एक चांगला बैल होता, त्याला बैल पण दिला आपण, त्यावेळेस तो बैल दिला आणि वरती पैसे दिले बाराचे, म्हणजे त्यावेळेसची ती किंमत बोला तरी 2.25 लाख रुपये होती बंदीमध्ये. आणि आदात वासरू दीड वर्षाचा पण नसेल, 6 वर्षाचा असेल. तर घरी आणला, तो व्यवहार झाला, व्यवहार झाला म्हणजे असा संध्याकाळी 4-5 वाजता व्यवहार झाला, रात्री त्याला भरायला सांगला, सकाळी आपल्या इथे 6 वाजता बैल पोहोचला आपल्या गावात, आपल्या गावात घरी पोहोचला. घरी पोहोचल्यानंतर मी तर घरीच नव्हतोच, बैल पोहोचला, बैल सोडला, बैल सोडल्यानंतर मग तो आपला बैल त्याला द्यायला म्हणजे बोलणं झालं होतं द्यायचं, त्याच्या तो बैल दिला, त्यांना तो बैल पण आवडला, त्यांनी फोटो वगैरे बघितले, त्याचे व्हिडिओ बघितले, तो व्यवहार झाल्यानंतर तो बैल त्यांना दिला आणि वरचे पैसे त्यांना दिले. तो बैल जवळजवळ 1.5 लाखाचा होता आपला आणि वरती पैसे आपण त्याला दिले 85,000 रुपये. खरेदी जेव्हा तुम्ही केली बैलाची, असं कधी थोडस असं जाणवलं होतं का की आज आपण या छोट्याशी वासराची खरेदी करतोय, पुढे जाऊन तुम्ही भारत देखील त्याचं नाव ठेवला, आय थिंक हे याच्यावर देखील मला चर्चा करायची आहे, त्याच्या मागचं काय अगोदर आपण हा मुळात तुम्हाला सांगू का, मी आतापर्यंत जेवढ्या खरेदी केल्यात, भारत झाला, योगी झाला, ही खोंड सुद्धा किंवा तो महबूब आता पळतोय वैभव मोठेकडं, तो झाला, म्हणजे आमचा एक ग्रुप होता, म्हणजे जेवढी पण जी खरेदी केली ना मी, आय थिंक म्हणजे व्हिडिओ आणि फोटो आणि शरीराची जी बांधणी बघूनच मी खरेदी केली, म्हणजे आजपर्यंत बैल घ्यायला कुठल्या जागेवरती कुठे गेले, जागेवरती गेलो नाही किंवा त्याच्या जागेवरती फेरा केलेला नाही, असा कुठलाच बैल नाही. योगी सुद्धा, हा योगी घेताना ना मी त्याची एक व्हिडिओ बघितली आणि त्या व्हिडिओ मध्ये ना तो म्हणजे हरला होता शर्यत, आणि ती नाशिक मध्ये त्याची शर्यत झाली होती. तर आपल्या भागातला म्हणजे फळेगाव साईडचा एक व्यक्ती होता, त्याचीच गाडी नाही, याची गाडी मारली होती योगीची. तर मी त्याला विचारलं, बोललो हा खोण ज्याच्या बरोबर तुम्ही शर्यत केली हा कुठला आहे, तर बोलतो आम्हाला पण माहित नाही, आम्ही पण त्या मैदानाला असं अचानक गेलो होतो आणि आमची शर्यत ठरली आणि आम्ही तो त्या बैलाला मारला, काय शेट नाही, बोललो मला तो वासरूच माहिती पाहिजे होती. तो बोलतो काय कशाला घेताय, बोलतो त्याला आम्ही 2 टांग्यांनी मारला, पण मी त्याची पळणी बघितली होती, त्याचं शरीर जी शरीराची स्त्री आहे ना ती एकदम मला आवडली, बोला हा 100% पळणार म्हणजे पळणारच. तर मग माझा एक तिथे मित्र आहे 40 गाव मध्ये रघु पहिलवान, मग त्याला सांगितलं का असा असा खोंड आहे त्याची माहिती काढा, आणि त्यांनी मला 2 दिवसानंतर ती माहिती दिली आणि त्याने सांगितलं अशा अशा ठिकाणी वासरू आहे, पण तो मालक बोलतो एवढी एवढी किंमत, बोलते काय काय नाही किंमत असते, बोललो तुम्ही त्याला जा घ्या गुळाला लावा आणि मला फक्त फोटो टाका. सो व्यक्ती गेला, अशी अशी किंमत ठरवली, बोलतो शेठ चालेल ना, मी बोललो ओके, मी पैसे पाठवतो, आणि त्याला पैसे पाठवले, त्यांनी गोळा लावला तो बैल, त्यांनी दुसऱ्या दिवशी लगेच रात्री भरून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्या घरी पोहोचला. म्हणजे मी आतापर्यंत जेवढ्या पण खरेदी केलेल्या आहेत जेवढ्या पण, आता हा महाबली घेतला मी, तो पण बंडा ड्रायव्हर कडूनच घेतला, फक्त त्याची पळणी बघूनच घेतला, आज पळणी किंवा व्हिडिओ किंवा व्हिडिओ किंवा फोटो. आता त्याने आदात मध्ये पण त्याने 3-4 फायनल घेतलेले आहेत, बिंजोळ पण त्याने आदात मध्ये चांगले 2-3 केलेले आहेत. अच्छा, तर मी असं कुठलं बैल म्हणजे घेताना जागेवरती मोस्टली जायत नाही आणि व्हिडिओ आणि फोटो वरतीच बैल घेतलेले आहेत. एक वेगळाच अनुभव तुमच्याकडे आहे का, म्हणजे याच्या मागचं काय रहस्य आहे की काय, लहानपणापासून आपण म्हणजे जनावरांच्यातच राहिलेलो आहे, आपल्या घरात परंपरा म्हणजे पिढ्यानपिढी सगळ्यांनी जे केलेलं आहे घेतलेलं आहे, काय घेतलंय कसं घेतलंय त्याचा थोडा अनुभव आपण वडिलांचा म्हणा, आजोबांचा म्हणा, चुलत्यांचा काकांचा म्हणा, ते थोडा अनुभव घेऊन आपल्यामध्ये ती थोडी अनुभवाची आहे, त्याच्यावरून मग तुम्ही पुढे व्यवहार किंवा व्हिडिओ बघून या सगळ्या गोष्टी करत असता. आपण भारत विषयी चर्चा करत होतो, आपण बघतोय जसं लॉकडाऊन म्हणा किंवा आपली जशी शर्तीसाठी लॉकडाऊन आपण न म्हणा, कारण का तो पूर्णच्या पूर्ण बंद होता काल, तेव्हा शर्दी होत नव्हते, मग त्याच्या नंतर जशी शर्दींना सुरुवात झाली, फक्त आपण प्रत्येकी मैदानामध्ये त्याचा बोलबाला पाहिला, म्हणजे 22 मध्ये अक्षरशः धुमाकूळ होती, प्रत्येकी मैदानामध्ये तुमचे बैल खेळले आणि तुम्हाला अपेक्षा देखील नव्हती, त्या सगळ्या अपेक्षा तुमच्या बैलांनी पूर्ण केल्या. मग पहिल्यापासून 1 ते 7 म्हणजे सप्त हिंद केसरी, सध्या तरी सुंदर आणि भारत जे नामांकन केलेलं आहे, असं तुम्ही देखील केलेलं नाहीये, ते प्रेक्षकांनी केलेलं आहे किंवा समालोचनकर्ते असतील किंवा मैदान ठेवणारे असतील सगळ्यांनी केलेलं, कारण रेकॉर्ड ब्रेक ही गाडी आतापर्यंत पाहिलेली आहे. 7 हिंद केसरी बैल, एक तुम्ही थोडक्यात सांगायचं झालं
तर पहिल्यापासून आम्हाला जर सांगायचं झालं तर कुठला कुठला असे मैदान आहेत की तिथे हा बैल पळत गेला आणि पहिल्यापासून तर सात पर्यंत आता बघतो आपण सप्त हिंद केसरी म्हणून आपण भारतची चर्चा होते, थोडक्यात काय सांगाल? सुरुवातीला म्हणजे तात्यांची ना माझी म्हणजे फक्त फोनवरतीच चर्चा व्हायची, मांगडे तात्यांची ना माझी. आणि मुंबईमध्ये काय झालं होतं, एक वेळेला भारतने दुसरा असताना तात्यांच्या सुंदरची गाडी मारली होती. सुंदर तेव्हा फडक्यांच्या नावाने मुंबईमध्ये पळत होता. सुंदर आणि महबूब, शिर्लेकरांचा महबूब आणि सुंदर ही गाडी होती आपल्याकडं, आपला भारत पब्लिक वरून आणि धनजी तात्यांचा सर्जा तो कटेकरांकडे पळत होता. ही गाडी मुंबईमध्ये बिंजोडची एकदम टॉपला पळत होती. त्यावेळेस गाडी मारली पण तात्यांना मी बोलायचं मला तुमचा बैल हवा, तर तात्या थोडा तात्यानं पण म्हणजे वाटायचं का मी भारतची गाडी मारेल तेव्हा तुम्हाला फायदा देईल असं व्हायचं. पण मग एक वेळेस जुळून आला, तात्यांना बोललो आपण एखादा आता मैदान चालू झालं आणि पहिलाच मैदान उरली देवाचीचा होता, त्या मैदानाला आपण भारत आणि सुंदरची गाडी पळाली. त्यावेळेस ती गाडी पळाली तर म्हणजे इतकी गाडी पळाली की भयान गाडी पळाली की सुट्टा निकाल, सुट्टा निकाल असा का गट सुट्टा काढला, सेमी सुट्टी काढली, फायनली सुट्टी म्हणजे अर्ध्याच रस्त्यात गाड्या असताना हे निकालावरती पोहोचायची गाडी. तर गाडी इतकी पळायला लागली त्या मैदानात एवढी चर्चा झाली, एवढी चर्चा झाली. आणि त्यात मध्ये असा विषय झाला का आपला बैल म्हणजे आमची इच्छा होती का त्यावेळेस का बारीक ड्रायव्हरनी आपला बैल पळवा, कारण त्याला बैल खूप पळत होता, त्याला बैल घाबरायचा. आणि तात्यांची इच्छा होती का दिलीप ड्रायव्हरनीच पळवायची. मग तो थोडा आमचा दोघांचा युगच झाला होता, कारण नाही तुम्ही तुमचा ड्रायव्हर बसवत असेल तर मग नको पायरा, किंवा तात्या बोल असेल तुमचा ड्रायव्हर असेल तर मग नको पायरा. मग अशा कारणाने आम्ही तो उरली देवाशीचा एक मैदान केल्यानंतर परत आमचा पायरा फुटला आणि पठारवाडीला आम्ही शारदा पाटलाचा लक्ष्याचा पायरा केला आणि तात्याने रायफलचा पायरा केला 8181. आणि त्यावेळी दोघांना पण फायनल झाली नाही, एक नंबर झाला नाही. तेव्हा तुम्हाला समजलं त्याच रात्री म्हणजे एवढे फोन आले, एवढे फोन आले. मी तिकडनं येता वेळीसच मुंबईला यावेळेस येताना मला वाटतं जवळजवळ 50 फोन झाले असेल तिकडच्याच लोकांचे. छट काय झाला तुमचा आणि तात्यांचा, कशा मुलं पायरा झाला तुटला असा तसं. तात्यांना पण बरेच जणांचे फोन केले आणि बोलायला लागले लोक तुमचा काय असेल भांडण किंवा तुमचा काय युग असेल तो तुम्ही बाजूला ठेवा, काही कारण असू द्या तर तुम्ही बाजूला ठेवा, ही गाडी इतकी पळते तुमच्या लक्षात नाहीत मालकांच्या दोघांच्या, तर ही गाडी तुम्ही फोडू नका, ही गाडी पळवा. परत आमचा जुळला, तात्यांना बोललो तात्या जे काय असेल ते जाऊ द्या, बिलपा तर बिलपा, आपण गाडी हाणूया पुढच्या मैदानात. आणि मग ती पुढच्या मैदानात गाडी हाणली मोळगावला आणि सत्य आणि ती गाडी ती तशी त्याच फरकाने गाडी पळाली आणि ती तशी फायनल घेतली. त्यावेळेस बुलेट होती बक्षीस, मग ती बुलेट बक्षीस घेतली आणि ती पहिली बुलेट मीच घेऊन आलो. तात्यानं बोललो मला ही बक्षीस हवी आहे, तात्याबद्दल चालेल दुसरी बक्षीस मी घेणार, पहिली बक्षीस बोललो मला पाहिजे एक आठवण म्हणून. आणि मग त्या मैदानात जशी सुरुवात झाली तिथून 1.5 वर्षभर आम्ही गाडी फोडली नाही, कंटिन्यू म्हणजे इतके लोकांच्या पैऱ्यासाठी फोन याचे तात्यानं मला. पण आम्ही सांगायचो बाबा रे आमची गाडी काय फुटणार नाही, जोपर्यंत बैला पळतात तोपर्यंत आम्ही पळवत राहणार एकत्र, जोपर्यंत बैल आमची इच्छा नाही आता गाडी फोडायची. तो लगातार मैदान म्हणजे सारखे मैदान जिथे जाईल तिथे फायनल, जिथे जाईल तिथे फायनल. कधी कधी आमची गाडी कडनी यायची, कधी कधी गेलं तर म्हणजे दुपारी गाडी म्हणजे सकाळी नोंदलेली गाडी दुपारी 3-4 वाजता गटाला निघायची, म्हणजे चिट्टीच निघायची नसायची एवढ्यापर्यंत. पण कधी कधी ह्या गोष्टी व्हायच्या, प्रत्येकाला वाटायचं प्रत्येक जण असावा म्हणजे ज्याच्या ज्याच्या गावात मैदान होतं ना माणूस बोलतोय का बाबा चला आपल्या गावची गाडी कुठली तरी लागली पाहिजे असं पण असतं, प्रत्येकाची भावना असते ती. तसा पण कधी कधी व्हायचा, काही ठिकाणी असे म्हणजे आयोजकाने पहिल्यांदाच मैदान ठेवलेला असतो आणि त्यांना माहित नसते, कमिटी दुसरीकडून बोलवलेली असते आणि ती कमिटी कधी कधी शाळा करायची, म्हणजे जे आयोजक असतात त्यांचा काहीच नसतो त्याच्यामध्ये विषय, जे नियोजन करते जे नियोजन करणारे कमिटी कधी कधी असं पण व्हायचं. मग त्यावेळेस लगातार म्हणजे 7 मैदान नाही तर जवळजवळ 70-80 मैदान लगातार म्हणजे हीच गाडीने फायनल लगातारच केल्या, कुठेच गाडी मरत नव्हती,
लोक म्हणजे त्यांना कधी कधी ते फायनलला कडवणी टाकणार किंवा सेमीला कडवणी टाकणार, तरी पण ते अंतरात फायनल सेमी करायचे. तुम्ही कडेने टाका किंवा मधून टाका, पळणार मग ते सुनील मोरेंचं एक म्हणणं असं, पळणाऱ्याला तुम्ही कुठनंही टाका, कडेने टाका किंवा मधनं टाका, ज्याच्या अंगात धमक आहे तो दाखवणारच. अच्छा अच्छा, हे बघतो आपण सलग दीड वर्षापासून हे सुरू राहिलं. दीड वर्ष तर मी सांगतो म्हणजे जिथे पण जायत होती भारत सुंदरची गाडी, तर तिथे ती 100% मी तुम्हाला सांगतो म्हणजे माझ्या मनात ती भीतीच राहिली नव्हती. मी दुपारी इथं जायचो, फक्त फायनल बघायला पोहोचायचो मी. कधी कधी तर फायनल व्हायचे आणि तिथे गुलाल घ्यायला जायचं. म्हणजे असे देखील प्रेक्षकांच्या देखील मनात होत की, आणि गोष्टी तुम्ही बोलता आता प्रेक्षकांच्या प्रेक्षकांच्याच मनात, तर म्हणजे आज पण जी छबी बसलेली भारत सुंदरची इतकी छबी बसलेली आहे का, आता पण भारत म्हणजे इतर बैलांच्या पैरामध्ये पळतो किंवा फायनल पण घेतोय, बऱ्याचशा बैलांमध्ये पळाल्या, जे बैला नावारूपात नाही त्यांना पण नावारूपात आणले, त्यांनी घेऊन फायनल घेतल्या. तर लोकांचं असं म्हणणं आहे का, आम्ही जी भारत सुंदरची जी गाडी पळताना बघितले की आमच्या नजरेसमोर राहिले, तुम्ही शेट किती जरी भारतला दुसऱ्या बैला जरी पळवलं तर ती मजा वाटत नाही आम्हाला, अशी सवय झालेली की एक नजरेत ती त्यांच्या बसलेली आहे गाडीवर, गाडी बघायला त्यांना ती मजा वाटते. आता आम्ही म्हणजे ह्या वर्षी पण म्हणजे सुंदर आजारी होता ना, लंपीच्या नंतर आम्ही आता बैलाला काढला तात्यांनी, तर मग मी तात्यांना बोललो प्रेक्षकांची खूप इच्छा आहे, तात्या पण बोलले नाही बोलतो आता आपण काढू, भले जर आपला नाही ती तशी वाटला तर आपण एखादा फेरा करू त्या मैदानामध्ये कोरेगावच्या, पण मग आम्ही ती तशी ती गाडी पळवली परत यावेळी, आणि ती गाडी ती पळवली चांगली. फक्त एवढंच का फायनल नाही झाली, तात्यांचा थोडा बैलाचा म्हणजे आजारी असल्यामुळे बऱ्याचशा दिवस आजारातून उठला, लंपीचा आजार बोलला म्हणजे काय मोठा आजार, आणि तशा आजारातून बैल निघून तेवढाच खेळण्यासाठी लगेच तयार होणं एवढं सोपं, पण आता त्यांनी ती तयारी तरी पण सुंदरनी दाखवली, पण त्या काय झाला त्याला आदल्या दिवशी त्याला लूज मोशन होत होतं, आणि तात्यांनी सांगितलं का त्याला लूज मोशन होतं, तर काय करायचं बोलत तात्या बघू तुमची इच्छा असेल तर पळवायचं, नाहीतर मग आपण एखादा फेरा टाकू मैदानात आणि आपले आपले बैल घरी घेऊन जाऊ, आपल्याला काय कोणाला जायचे आहेत. हो बरोबर, तात्या बोलले तसंच करूया, पण मग नंतर मग तात्यांचे सहकारी माझे आपल्या भारतचे सहकारी तिकडे वरती जे निवेदन करतात, किरण आप्पा म्हणा, महेश आप्पा किंवा शाळगावची बरीचशी टीम बोला शेट आता आपण मैदानात तर पोहोचले, काय होईल ते होईल आपल्याला शिगाने आपण गाडी पळवायची, त्या पण बोलू पळवायची, तू मग पळवली तिथची गाडी आणि सुंदर पळवली, आणि बऱ्याचशा लोकांची अशी पण म्हणजे इच्छा होती, ती इच्छा ती तशी आपण परत एकदा पूर्ण केली. चांगला तुम्ही तो देखील उल्लेख केला, बरेचसे मैदान आपण बघितले, मग ते पारंपरिक घाटावरती होतात त्या प्रत्येकी मैदानामध्ये आपल्याला भारत सुंदरची गाडी पळताना पाहायला मिळाली, प्रेक्षकांच्या देखील मनामध्ये तीच गाडी बसली आहे, आणि प्रेक्षकांनी देखील प्रेक्षकांनी हा उल्लेख केला की जो आम्ही छोटा लक्ष मोठा लक्ष पळताना बघितला होता काही वर्ष अगोदर, म्हणजे छोटा लक्ष मोठा लक्ष तर त्यांचा तर इतिहासच मोठा आहे आणि इतिहासाच मध्ये ते बैल राहणार आहेत, काय तेव्हा एक फिलिंग होती की एवढ्या मोठ्या बैलांसोबत आपली बरोबरी होते, आता लक्ष म्हटलं की देवच म्हणू शकू आपण त्याला, शेअर अभिराज्य गाजवलं, एक जो त्याचा खेळ होता अक्षरशः त्याला पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने लोक यायची त्याची गाडी बघायची आहे, थोडक्यात तसा त्याचा कसा उल्लेख करा. एक म्हणजे आता तुम्ही ते बोललो ना, तर मग मी तुम्हाला एक किस्सा सांगतो, लक्ष छोटा लक्ष आणि मोठा लक्ष यांची मी पुशेगावला एक फायनल बघितली होती, आणि त्या मैदानामध्ये आहे ना म्हणजे त्याला बघायला छोटा लक्ष मोठा लक्ष बघायला एवढी गर्दी एवढी गर्दी, आणि मनात एक म्हणजे अशी एक भावना निर्माण झाली होती आपला पण बैल असा व्हायला पाहिजे आणि अशीच गर्दी आपल्या बैलाला बघायला व्हायला पाहिजे, आणि खरोखर म्हणजे ती देवाने आपली इच्छाच पूर्ण केली, आणि ज्यावेळेस भारत सुंदर पळायला लागला त्यावेळेस लोकांच्याच म्हणजे तोंडातून निघायला लागले, जशी छोटा लक्ष मोठ्या लक्षाची आम्हाला गाडी त्यावेळेस बघायला भेटली होती पळताना, तो त्याच्यानंतर जी आता गाडी पळते भारत सुंदरची ती गाडी छोटा लक्ष आणि मोठ्या लक्षात गाडी पळते, आणि आम्हाला दोघांना मालकांना स्वतःहून बघायचे फोन करून सांगायचे बघा तुम्ही तुमचा काय असेल त्या बाजूला ठेवा पण गाडी फोडू नका, अशी लोकांचे मेसेज यायचे, पळणारे त्यांचे बैल असताना पण शेट माझा बैल पळतो पण मी तुमच्याकडे पायऱ्यांना मागवत तुमची गाडी ही पळते ना ही अशीच पळवा फोडू नका, म्हणजे असे काही
तिकडचे शेतकरी स्वतः असे बोलायचे, म्हणजे जे चांगले चांगले शेतकरी तिथे नावाजलेले म्हणजे आता त्यांनी बरेचसे असे फायनल घेतलेले किंवा जुन्या काळात फायनल घेतलेले, ते असे शेतकरी आम्हाला फोन करून सांगायचे तर बघा शेट ही गाडी आज अशी पळते का छोट्या लक्ष मोठ्या लक्षाची छबी आम्हाला समोर दिसते, छोट्या लक्ष आणि मोठ्या लक्षाची, आणि ही गाडी तुम्ही फोडू नका. आमचा जर बैल पळत असाल तरी आम्ही पायरा तुमच्याकडे मागत नाही, पण तुम्ही कोणालाही पायरा देऊ नका आणि ही गाडी फोडू नका. म्हणजे आत्ताचा जर आपण विचार केला शेट तर रेकॉर्ड ब्रेक गाड्या आतापर्यंत बऱ्याचशा आपण बघितले, छोट्या लक्ष मोठ्या तुम्ही चांगला केलेला आहे. 70 ते 80 मैदान लगातार तिथं बक्षीस घेणं किंवा तिथे जाऊन प्रेक्षकांची मन जिंकणं, असे बरेचसे प्रेक्षक आहेत की त्यांना फक्त सुंदराने भारतला बघायचं आहे, त्यासाठी देखील आलेले प्रेक्षक, मग ते मुंबईचे असतील किंवा अदरवाईज आपले जालना औरंगाबादवरून लोक यायला लागली एमपीवरनं. आता त्या दिवशीच्या ज्या मैदानामध्ये भापकर केसरीमध्ये तिथे केरळावरून लोक आले होते, आणि कर्नाटक केरळावरून लोक आले होते, आले भेटले मला, आम्हाला बोलायला त्यांच्या थोडीशी भाषा म्हणजे कशी आपल्याला लगेच समजते, तुटकत तुटकत हिंदी बोलत होते. आम लोग उधर कर्नाटक से आहे, आम लोग भारत को देखने के लिए, मग भारत जवळ जाऊन ते फोटो काढले, माझे फोटो काढले, आणि मग एवढ्या लांबून लोकांचं म्हणजे बघा किती आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांचं सुद्धा भारत वरती इतका प्रेम आहे, तर ते लोक भारतला बघण्यासाठी त्या एवढ्या लांबचा प्रवास करून तिथपर्यंत मैदानात पोहोचले, 2 दिवसाचा प्रवास करून ते. त्या बाबतीत चांगला होतो देखील तुम्ही उल्लेख केला, असं कधीच थोडस असं वाटलं होतं भारतची खरेदी केल्याच्या नंतर की आज जो दैवली गावचा भारत म्हणा किंवा उत्तम, तुम्ही तर तुमचा कधी त्याला म्हणलेलं म्हटलेलंच नाही, हा पूर्ण गावाचा आहे किंवा हा महाराष्ट्राचा असं तुम्ही प्रत्येक सांगता, कारण का मी पणा तुम्हाला नाही. आता तुमचा जो योगी बैल तुमचा आहे मला स्वतःला माहित नाही, मी स्वतः समालोचक आहे, जेव्हा तुमच्याशी बोललो तेव्हा मला समजलं की तो देखील आपलाच बैल आहे आणि आपण त्याचं नियोजन सगळं करत असतो. असं थोडं कधी असं जाणवलं होतं की पुढे जाऊन अखंड महाराष्ट्रभरात तुम्ही उल्लेख केला की बाहेरून देखील केरळवरून देखील लोक आलेले आहेत, कधीतरी असं वाटलं होतं की आज एक बैल जी ओळख तुमची, ठीक आहे तुम्ही गावचे उपसरपंच राहिले, समाजसेवक राहिलेले आहेत किंवा उद्योजक असाल, तुम्ही तुमच्या जिल्ह्यापुरते असाल किंवा तुमच्या बदलापूरपुरते असाल, अखंड महाराष्ट्रभर फक्त एका बैलामुळे तुमची ओळख 100% तुम्ही बोलते. ही गोष्ट कधी कधी म्हणजे विचार केल्यानंतर मनाला अशी भावली जाते, कारण माझी ओळख बोलत मी माझ्या तालुक्यापर्यंत माझ्या जिल्ह्यापर्यंत असेल, आपल्या जिल्ह्याच्या बाहेर महाराष्ट्रभर चर्चा ज्या बैलामुळे झाली, भारतचा मालक पहिला भारतचं नाव घेतलं जातो नंतर आपलं नाव घेतलं जातं, म्हणजे ह्या भारतनी महाराष्ट्राच्या बाहेर आपली जी चर्चा केली. आज कर्नाटकवरून लोक केरळवरून एमपीवरून औरंगाबाद जालन्यावरून येतात बैलाला बघायला आपल्याला भेटण्यासाठी, तर आज तो आपल्यासाठी देवच आहे, मी तर त्याला देवच म्हणतोय. आणि माझ्या परिवारात जेव्हा मी त्याला आणला तर मग आणल्यानंतर जेव्हा मी तुम्हाला बोललो ना का एका तासात माझा व्यवहार झाला आणि बैलाचा व्यवहार झाला संध्याकाळी 4 दरम्यान, आणि व्यवहार झाल्यानंतर बैल तिकडनं रात्री भरला, रात्री भरल्यानंतर बैल सकाळी 6 वाजता इथे पोहोचला, पोहोचल्यानंतर माझे वडीलच होते, वडिलांनी बोललं एवढसा वासरू तुम्ही घेतला एवढा मोठा बैल दिला, वडील बोलायला लागले काय एवढा वासरू घेतला एवढा मोठा बैल चांगला दिला, कारण तो बैल पण म्हणजे खूप शांत होता, मारत दिरत नव्हता लहान पोरांना पण, तो आवडायचा घरात पण, पण फक्त एवढंच का मांडायला खूप त्रास करायचा तो. तर आपल्याला बोललो कसं आहे खेळ, आता तुम्हाला पण माहिती आहे आपला बिंजोडचा तेव्हा खेळ, दोन्ही गाड्या समान थांबतील तर तो खेळ होणार, एखादा बैल आपला थांबतच नसेल तर आपल्याला तो खेळ करता येणार. मग त्यावेळेस मी मला असं वाटायचं मी निर्णय काही चुकीचा घेतलाय का नाही असं वाटायचं, पण मनात माझ्या खूप म्हणजे तो बसला होता त्याची ती व्हिडिओ, मला आवडतच की नाही यो वासू जो आहे तो खरोखर काय आपलं पुढे जाऊन नाव करेल किंवा बिंजोड मध्ये चांगला नावात पळेल, हे मला जेव्हा एक फेरा केला आपल्या इथं मुंबईमध्ये आणल्यानंतर तेव्हा त्यांनी त्याची ती तिथली ताकद त्यांनी ती इथंशी दाखवली पळताना. आणि माझे दुसरे काका होते प्रकाश म्हणून, ते पण खूप अनुभव येत, ते शर्यतीत नसतात पण त्यांनी जर एखादी वस्तू बघितली किंवा माझे दुसरे काका ते एकनाथ गवळी म्हणून, त्यांनी पण एखादी वस्तू बघितली का ते सांगतात का नाही ही वस्तू 100% निघणार म्हणजे निघणारच. आणि त्यावेळेस माझे वडील माझे काका वगैरे तिथेशी फाटीवरती होते, आपल्या इथं दैवीलेलं जेव्हा आम्ही बिंजोडचं मैदान करत होतो त्या फाटीवरती फेरा टाकला भारतचा, आणि इतका भारत पळाला, इतका भारत पळाला काही विचारूच ना भयान, आणि सगळी घरातली मंडळी इतकी खुश झाली
का हा ससाय ससाय असा काका ओरडत होते त्याला, ती व्हिडिओ आहे माझ्याकडे आजपर्यंत। तर मग मला तेव्हा वेळेस इतका आनंद झाला का बाबा आपण पहिल्यांदा ही वस्तू घेतली विना बघता आणि ती सक्सेस झाली 100%। तर मग त्यावेळेस आहे ना म्हणजे असा वाटला मला मला का नाही आपण घेतलेली वस्तू 100% नाव करणार आपला। खूप तुम्ही तो देखील चांगला उल्लेख केला, भारत सुंदर शिखरचा आपल्याला रेकॉर्ड ब्रेक पाहताना पाहायलाच मिळेल। आता जो भारत केसरी मैदान झाला, मैबी आणि भारतची गाडी जी पळाली आणि त्याच्यानंतर तुम्ही जो निर्णय घेतला, बैलाला दुखापत झाली थोडीशी, त्याच्यामध्ये आपण बघतोय गटपास तो सुट्टा निकाल होता, त्याच्यानंतर सेमी देखील सुट्टा निकाल पाहायला मिळाला, ते कसं काय पेहरा तुमचा म्हणजे ते लक्षात आलं किंवा ते तुम्हाला काय झालं? मध्यंतरी कालामध्ये म्हणजे सुंदर आजारी असल्यामुळे तात्यांनी ठरवलं तर सुंदरला पळवायचंच नाही। मग आमचा आधी पण मैब्या बरोबर एक मैदान पळवले होते आणि त्यावेळेस तिथे पण बुलेट जिंकली होती आणि ती सदा मास्तर सरांना आपण ती दिली होती, त्यांनी ती पहिली गाडी घेतली। मग त्याच्यानंतर आम्ही एक दुसरा एक मैदान पळवलं होती, तिथे पण गाडी पळाली पण तिथे फायनल झाला नव्हता, वेळ झाल्यामुळे ती फायनल कॅन्सल झाली। मग डोक्यामध्ये बसलं ही गाडी चांगली बोलते, मग भारत सुंदरच्या नंतर भारतला जर पायरा करायचा असेल तर मग एक मैब्या बरोबर करून आपण 100% फायनल करू असा माझ्या सहकाऱ्यांचा आणि माझ्या बोलणं झाला आणि आम्ही तो पायरा ठरवला। मैदानात गाठाला गाडी इतकी भयान पळाली तर त्यांचा स्पीड त्या गाडीला त्यांना स्वतःला सांभाळता नाही आला आणि त्या पाठीच्या नंतर म्हणजे निकालापासून जवळजवळ 100-150 फूट गाडी पुढे गेली निघून आणि ड्रायव्हरला पण गाडी ती आवर्ताने आली आणि पुढे गेल्यानंतर छोटी छोटी अशी दगड होती, त्या दगडांमध्ये बैलाला पायाला लागला, पुढे पण ठोकला होता आणि खाली पण मारा होता, पण खाली जो मारा होता तो आमच्या कोणाच्या लक्षात नाही आला, आम्हाला वाटलं समोरचा जो रक्त आला आम्हाला वाटलं तिथेच मारे तिथेच मारे। तर फायनल आपला सॉरी गट पास झाल्यानंतर पाऊस पडला तिथेशी, पाऊस झाल्यानंतर मग काय गट पळवले नाही, तिथेशी गट थांबवले, सेमीफायनल थांबल्या आणि मग त्यांनी दुसऱ्या दिवशी घ्यायचा निर्णय घेतला। मग दुसऱ्या दिवशी निर्णय घेतला त्यावेळेस तर आम्ही तिथेशीच थांबलो, मुक्कामाला तिथेच थांबलो, मुक्कामाला तिथे थांबल्यानंतर मग किरण आप्पाचा मला फोन आला, शेठ थोडा बैल दडतोय, तो बोललो कसं काय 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 करायचं, तर मग काय करूया बघूया डॉक्टरला इथं बोलवला इथल्या आणि ते आल्यानंतर त्याला थोडा दवा पाणी केला, त्यांनी पण गरम पाणी शिकवला वगैरे बैलाला पाय वगैरे शिकवला, सकाळपर्यंत बैल थोडा व्यवस्थित भार घ्यायला लागला। मला मी तिकडे लॉजवरती थांबलो होतो आणि तर मला फोन आला त्यात किरण काय करायचं शेठ, मी बोललो कसा काय आता म्हणजे काय वाटतो तुला कशी काय परिस्थिती परिस्थिती काय आहे त्याची, तर बोललो पायावरती पूर्णपणे भार घेतो, बोलतो भार घेतो चालतो बोलतो व्यवस्थित, बोललो ठीक आहे मग बघूया बोललो। मग बैल पिकअप मध्ये भरून आणल्यानंतर बैल उतरल्यानंतर परत बैलाने पाय थोडा उचलायला लागला चालू केला, तर मला वाटतं तेवढ्या अंतरात येताना त्याला तो भारवला तिथेशी जाणवलं, पिकअप मध्ये भारवल्यानंतर मग तो थोडा पाय उचलायला लागला, बोललो काय रे आपण काय करायचं, तर बोलतो कसं काय करायचं, बोललो मी एक काम करा, बोललो सेमी पुक आपली पुक तिथेशी पुकारली गट झाले सगळे, सेमी पुकारल्यानंतर बैलाला काढला आपण जिथं दावणीला बांधला तिथून काढला आणि थोडा फाटीवरती आणला, फाटीवरती आणल्यानंतर पुढे निकालाच्या तिथेशी परत बैल लंगडायला लागला, लंगडायला लागला तर मी बोललो एक काम करा थोडा फाटीवरती चालून बघा आणि परत रिटर्न फिरवा, थोडासा हलका पळून बघा त्याला पळताना काय जाणवतो, तर पळताना पण जाणवत होता त्याला, तो पायच उचलायला लागला आला, बोललो आता कसं काय करायचा सेमी, आणि गाड्या सेमीच्या बऱ्याचशा झुपून रेडी होत्या, रेडी होत्या काही गाड्या गेल्या पण होत्या, लोकांची चर्चा व्हायला लागली हे का आता झुपणार नाही असं तसं, मी निर्णय घेतला बोललो काय आता करायचा बोलतो, तर सगळे आपले सहकारी मंडळी शेट काय होईल ते होईल आपण सेमी करू, मग सेमी तसं तीन पायावरती तेवढ्या लंगडत लंगडत त्यावेळेस थोडा लंगडत होता म्हणजे नॉर्मल लंगडत, तर मग काढली सेमी, सेमी काढली तर सेमीला पण गाडी जशी गटाला पळली त्याच्यापेक्षाही जास्त स्पीड लावला सेमीला गाडीने आणि जिथे गेला थांबायला गटाला तिथेच ती गाडी सेमीला पण गेली आणि परत तिथं पायाला अजून लागला, परत लागला तर बोललो आता काय बैल बोललो पळवायला आपल्याला शक्य नाही कारण बैलाने डायरेक्ट पायच वरती उचलून धरला, पाय उचलून धरल्यानंतर मी स्वतः स्टेजवरती गेलो
आणि आयोजकांना सांगितलं का बोललो आम्ही काय फायनलला बैल पळवणार नाही, आमच्या बैलाला पायाला लागलंय काय. मग ती तशी युट्यूब चॅनलवाले सँडी यादव इतर दुसरे पण होते ते आले काय काय कसं कसं काय. मी बोललो त्यावेळेस त्यांना सांगितलं बघा एखादी लक्ष्मी आपल्या दावणीला होते आणि सगळंच भारत होतील अशातला भाग नाही आपल्या दावणीला. त्या लक्ष्मीला आपण जपलं पाहिजे आपल्या दावणीला आहे ते आपल्या घरची लक्ष्मी आहे आणि तिची जोपासना जर आपण नाही केली तर मग ते फायदाच नाही ना त्या गोष्टीचा. लोक बोलतील यांनी बक्षीसाठी बैलाला पळवला किंवा लोक अशी बोलणारी आहेत ना बरीचशी आहेत आणि काही लोक अशी पण बोलतील काय पळवलं असतं तर फायनल घेतला असता 100% घेतली पण असती फायनल. ही सगळ्या लोकांच्या मनात म्हणजे होता 100% गाडी पळत होती त्यावेळेस म्हणजे लोकांचं असं म्हणणं होतं का जर सेमीला 3 पायावरती पळतो तर फायनलला पण पळून तो 100% फायनल घेईल. पण आपण जो निर्णय घेतला बोललो बैल 100% फायनल घेईल पण तो जो 15 दिवसांनी सुधरेल तो नंतर 3 महिने लागेल किंवा वर्ष पण लागेल मग ती एखादी फायनल नाहीच घेतली आपण तर त्याच्या अटी आहे ना आपल्या अटी पण बेटर होईल चांगलंय का. तर आपला बैल आपणच जपायला पाहिजे लोकांच्या म्हणण्यावरून आपण विचार करणं हे चुकीचं आहे. मग त्यावेळेस आम्ही तो फायनलला पळवला नाही आणि बऱ्याचशा गोष्टी नंतर आम्हाला समजल्या का बैलाला वरती पाय नव्हता नक्कीला खाली मार होता पूर्ण अशी नक्की चिरलेली होती. ज्यावेळेस तिकडं संजू ड्रायव्हर आणि बैलाला शिकवताना त्यांना सांगितलं होतं का नक्की वरती थोडा बिबिओचा तेल भरा तर त्यांनी तो पाय धुवून उचलून मोडून बघितला त्यावेळेस त्यांना ते दिसला का नक्कीला अशी पूर्ण अशी उभी चीर गेलेली होती आणि पूर्ण काला रक्त जो गोठवतो तसा गोठवलेला होता म्हणजे इतका भयान मार होता त्याला आणि तसला मार असताना सुद्धा त्यांनी तो त्याचा पल काय त्याने सोडला नाही पळून दाखवला. म्हणजे मालकासाठी किंवा मना किंवा तुमच्या 100% जिद्दीसाठी या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या आणि तुम्ही तो निर्णय देखील घेतला आणि तुमचा जो छोटाशी जी बाईट होती ती देखील आपल्याला पाहायला मिळाली भरपूर सारी ती व्हायरल झाली आणि तो खूप चांगला देखील निर्णय आणि त्यावेळेस खरोखर म्हणजे महाराष्ट्राच्या पूर्ण जनतेने म्हणजे जे शर्यती प्रेमी किंवा बैल प्रेमी किंवा आयोजक बैलगाडा मालक चालक म्हणजे खरोखर म्हणजे जनचा भारतवरती प्रेम त्या लोकांनी एवढं मला फोन करून विचारलं बैलाची तब्येत म्हणजे 8 ते 10 दिवस तर सारखे फोनच यायचे आता कसं काय आता कसं काय सेट कसं काय बैलाचा पाय कसं काय व्यवस्थित आहे ना आणि खूप चौकशी करायची खूप मन देखील भरून एवढा मला तर एवढा टेन्शन आलता बोललो आयला म्हणजे पुढे काय होतोय. पण 4-8 दिवसातच बैल ओके झाला आणि परत फायनल पण घेतले बैला हा भारत आहे आणि हा भारतचा वैशिष्ट्य देखील आहे. खूप चांगली माहिती तुम्ही उत्तम शेठ नक्कीच दिली आहे घाटाविषयी आपण जी चर्चा केली कारण का घाटावरती जेव्हा जेव्हा जातो आता जो आपण उल्लेख केला छोट्या लक्षात मोठ्या लक्षात त्याच्यानंतर जर कोणाकडे बघत असतील त्यांच्या दृष्टिकोनात असं पब्लिकचं म्हणणं आहे किंवा ऑडियन्स आहे किंवा ऑल ओव्हर जे महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शूटिंग आहे त्यांचं म्हणणं आहे की सध्या तरी हा घाटावरचा देवच आहे जेणेकरून भारत सुंदरची जी गाडी पळते आणि एवढ्या वर्षापासून पळत राहिलेली आहे पुढे जाऊन कदाचित आता सीझन आता सध्या बघतो आपण मुंबईचा खेळ सुरू झालेला आहे पुढे परत आम्हाला या गोष्टी पाहायला मिळतील 100% 100%. तुम्ही मगाशी पण बोलले भारत सुंदर तर भारत सुंदर सप्त इंद केसरी जो विषय तुम्ही विचारले होता मला आधी सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो की सप्त इंद केसरी हा छोटा लक्ष मोठा लक्ष झाला आणि त्याच्यानंतर सप्त इंद केसरी सुंदर आणि भारत झाला. बरेचशा केसरी घेतलेले आहेत त्यांनी मुख्यमंत्री केसरी घेतलेले आहेत उपमुख्यमंत्री केसरी घेतलेले आहेत फायनल त्यांनी बऱ्याचशा घेतल्या. पण विषय असा आहे का सप्त हिंद केसरी आपण त्याला नाव नाही दिलेलं त्या जोडीलाच नाव दिलेलं आहे आयोजक आणि समालोचक जे आहेत सुनील मोरे म्हणा प्रवीण घाटे म्हणा ते म्हणजे बैल मैदानावरती आल्यानंतर म्हणजे जी पब्लिक तोंडाने बोलते सप्त हिंद केसरी तर काही लोकांचा असा म्हणजे सप्त हिंद केसरी कधी झालाय तर ह्या सप्त हिंद केसरीला जोडीला म्हणजे पब्लिकनीच नाव दिलेलं आहे आयोजकांनी म्हणा किंवा समालोचक आहेत त्यांनीच दिलेलं आहे नाव.
आपण आपलं स्वतःहून का सप्त हिंद केसरी भारत म्हणून नाव ठेवलेलं नाही. जेव्हा मैदानात जातो तेव्हा सुनील मोरे स्वतःहून म्हणजे अनाउन्स करतात सप्त हिंद केसरी भारत किंवा सप्त हिंद केसरी सुंदर. त्याचं उल्लेखित होणं का गरजेचं आहे? कारण असं कारण असं आहे की त्यांनी लगातार फायनल ज्या घेतल्या दीड वर्षामध्ये जिथे जिथे या ज्या मैदानात जाईल तिथे तिथे त्यांनी ती फायनल घेतलेली. जिथे पण मैदान झाला म्हणजे बघा हिंद केसरी नागठाणा मैदान, हिंद केसरी तुमचा कोळ्याचा मैदान, हिंद केसरी तुमचा म्हणजे तिकडच्या भागातले बरेचसे असे मैदान, बैलपळा असेल, जुना बैलपळा असेल, पठारवाडी, मोरगावला, असे बरेचसे मैदान त्यांनी फायनल जे म्हणजे नामांकित मैदान आहेत त्या मैदानामध्ये त्यांनी फायनल घेतलेली. आता तुम्हाला सांगतो ह्या वेळेस पुशेगावचा मैदान माझ्या बायलाचा पायरा झालेला नव्हता. तुम्हाला सांगतो एक हिस्सा म्हणजे बैल आदल्या दिवशी मुंबईमध्ये आला. मी सुनील मोरेंच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो का बोललो पुशेगावचं मैदान होईल का नाही होईल. त्यांनी सांगितलं का मैदान काय होणार नाही, कॅन्सल आहे मैदान. मला वाटतं 26 जानेवारीचा आपल्याकडचा मैदान होता वाटतं काहीतरी देसाईचा होणार आणि त्याच्या आधी मला वाटतं 22 जानेवारीला काहीतरी असा तो पुशेगावचा मैदान झाला 22. आणि मी बैल उतरवलं होता 20 तिकडनं बैल भरला होता, 21 रात्री बैल इथे आला होता. 21 बैल इथं आला आणि सकाळी पर्यंत चर्चा नाही होती. मी सुनील मोरेला फोन केला नाही होणार आणि मला बाकीच्याकडनं मेसेज येत का पुशेगावच्या मैदानाला परमिशन मिळालेली आहे आणि मैदान होईल. आणि दुपारून मी परत फोन केला 3 सुनील मोरेना, म्हणलो कसा कसं काय, म्हणलं मैदानाची तर परमिशन भेटली मला त्याही कमिटीनी पुशेगावला बोलवलंय आणि आम्ही तिथे चाललोय. आणि मैदानावर तिथेशी गेल्यानंतर त्यांनी सांगितलं का शेट होणार आहे. आईला बोललो आता करायचं काय, आता करायचं काय बोललो बायलाचा पहिरा मी याला द्याला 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 फोन केले बोलता आमचं झाला आमचं झालंय आमचं झालेला आहे. कारण लोकांचे पहिरे सगळ्यांचे हे झाले होते, फिक्स झालेले होते, फक्त परमिशन नसल्यामुळे ते काय थोडस मध्यंतर थांबलं होतं. आणि आपण आपला पहिरा केलेला नव्हता, आपण जे कन्फर्म झाला निवेदन नव्हतं. आपण बैल मुंबईला उतरवलं आणि मग मी अचानक मग मी मोनिश म्हात्र्याला फोन केला, काय बोलत तुझा कसं कसं काय, कारण त्याने मला आधी 8 दिवसाआधी विचारला होता पहिऱ्यासाठी भाजी. तर तो शेट माझा नाही पहिरा झालेला, काय करायचा, पळवायची का गाडी आपली, तुमचा झालाय का पहिरा. मी बोलो माझा पहिरा झालेला होता, म्हणजे झालेलाच होता माझा पहिरा. पण त्यांनी आम्हाला सांगितलं का नाही आम्हाला आमची घरचीच गाडी पळवायची, घरचीच गाडी पळवायची. बोलो मग आता करायचं काय. मी बऱ्याचशा जणांना चांगले चांगले पहिरेवाल्यांना फोन केले आणि त्यांचा पहिरे झालेला होता. मग बोललो जाऊ दे, बोललो आता काय शक्य नाही आपल्याला. 9 वाजले 9:30 वाजले बैल इथंच होता मुंबईमध्ये. मी बोललो बैल तर जाऊ दे भरून मग बघूया पुढचा पुढे पुढच्या पुढे. बैल 9:30 भरून पाठवला. पाठवल्यानंतर मी रात्री 10:30 11 फोन केला मोनिशला परत. तर मोनिश बोलतो शेट पलू बोलतो गाडी आपण बघा बोलतो चांगली गाडी पळेल. मी ड्रायव्हरला विचारला की गाडी आणणार आहे त्याला बारीजूला. तर बोलतो शेट मी बोललो असा असा पायरा आहे काय करायचं. बोलतो आपल्याला भारतला गाळा दिला बस झाला. बोलतो आपल्याला बैल आपला पूर्ण गाडी खेचून घेऊन जाईल. आणि त्यावेळेस तशी गाठाला गाडी जी पळाली बाजीची ना भारतची. मी त्या मैदानाला गेलो नाही काहीच कारण, म्हणजे असं कारण झालं की आम्ही चाललो होतो तिकडे मैदानाला आणि तुम्हाला सांगतो लोणावळ्याच्या चढावाला आपला तो जुना रस्ता, त्या रस्त्यापर्यंत गेल्यानंतर माझ्या मित्राचा एक वडील वारले अचानक मध्ये अचानक आणि आम्ही अर्ध्या रस्त्यातूनच फिरून आलो रिटर्न आलो रिटर्न आलो. बोललो जाऊ द्या आता आपल्याला शक्य नाही. एकदम जवळचा मित्र बोलला म्हणजे एकदम जवळचा भावासार. मी रिटर्न आलो आम्ही फिरून फिरून आल्यानंतर तिकडं लाईव्ह वरतीच बघत होतो. मला त्या बघायला भेटलं नाही, मी त्या गडबडीत होतो त्याच्याबरोबर. मग मला तिकडनं फोन यायचे सारखे, पण मी त्या गडबडीत असलो फोन पण नव्हतो उचलत, अटेंडन्स नाही केले फोन. मॅसेज पडले थोड्या वेळेला तिकडचा कार्यक्रम झाल्यानंतर मी घरी आलो दुपारी. बघितलं आईला बोललो घट चांगला अंतराने काढले. मग ती सेमी फायनल पण संध्याकाळी झाली, खूप उशिरा झाली पण सेमी फायनल झाली. तिथे पण सेमी फायनलला पण खूप म्हणजे अंतराने काढलं बाजीने आणि भारतने. आणि मग दुसऱ्या दिवशी फायनल,
मग बैलाचा प्रवास बघा 3 दिवस लगातार होत होता. आदल्या दिवशी मुंबईला आला परत 20 तारखेला भरला त्यांनी. 21 तारखेला इथे बैल पोहोचला. परत बैल रात्री 21 तारखेला बैल गेला. 22 तारखेला तिथे बैल पळाला आणि दुसऱ्या दिवशी ते फायनल होणार मुंबईला. परत तिथून शाळगावला गेला आणि परत फायनल पळवण्यासाठी परत तिथून 100 किलोमीटर 100-125 किलोमीटर तिथून परत उशिगावला आला. परत बैलाने फायनल पण इतक्या जोमाने काढली, इतक्या जोमाने स्पीड लावला की मग पुढे आल्यानंतर थोडा तो तास बाद झाली, म्हणजे तासाला टच झाली. आणि पेशेगावचा नेम म्हणजे कडकच असतो. मग त्यावेळेस आपली गाडी तास बाद झाल्यामुळे बऱ्याचशा म्हणजे 3-4 गाड्या तास बाद झाल्या. आणि त्यावेळेस मोटरसोने आणि बकासुरची गाडी बसली, रायफलची गाडी मला वाटते बसली. बऱ्याचशा 2-3 गाड्या अशा व्यवस्थित आल्या, बाकी गाड्या सगळ्या तास बाद झाल्या. म्हणजे पळून अंतर निकाल घेऊन सुद्धा थोडा तासाला लागल्यामुळे आपल्याला ती तास बाद दिली. म्हणजे ती ही गोष्ट माझ्या मनात राहून गेली भारतची अशी का 3 दिवस सारखा प्रवास करून पण त्यांनी तेवढाच पळाला. जेवढा म्हणजे एखादा आपल्याला बघा, आपण सकाळपासून कुठेतरी बाहेर गेलो आणि संध्याकाळी वेळ होतो, आपल्याला थकान अशी वाटते. तर ती गोष्ट मला जाणवत होती आजचं कसं काय होणार. बैल रात्री आलाय, परत रात्री भरलाय, सकाळी आलाय, परत आज संध्याकाळी रात्री परत बैल आपण भरतोय. म्हणजे लगातार बैल आला प्रवासात, आराम पण नाही केला आणि परत आज आपण रात्रीच बैल भरणार. परत तिथे बैल पुशेगावला गेल्यानंतर बैल पळाला, परत दुसऱ्या दिवशी प्रवास करून परत ते तशी फायनलला बोलणार. ही माझ्या मनात सारखी हे होती. आणि नंतर मग मी लाईव्ह वरती बघितलं तर एवढ्या अंतरात गाडी बोललो पुढं, म्हणजे बैल इतका पळाला, इतका पळाला का म्हणजे काय जाणून. म्हणजे पुशेगाव शिवगिरी महाराजांचा आशीर्वादच होता आणि खरोखर बैल इतका पळाला की विषयच नाही. खूप चांगलं तुम्ही तो देखील उल्लेख केला. बघा, नियोजन नसताना, पेरा नसताना अचानकपणे त्याच्यानंतर निकाल घेणं, फायनलला देखील ठीक आहे तास बाद झाली तर गाडी देखील मारणं, खूप चांगला तुम्ही उल्लेख केला. खरंच मनापासून आभार. बरीचशी माहिती आम्हाला नक्कीच तुम्ही दिली, त्याबद्दल तुमचं देखील मनापासून आभार. जेणेकरून आमच्या ज्या चॅनलला भरपूर मागणी होती की लवकरात लवकर सप्त इंदगिरी भारत आणि उत्तम शेट आम्हाला दिसू द्या किंवा त्यांची मुलाखत कव्हर लवकरात लवकर करा, आणि तो प्रयत्न आमचा होता. तुम्ही वेळ द्या त्याबद्दल. तुमचं मनापासून पुन्हा एकदा आजची गोष्ट अशी आहे का, तुम्ही चांगला करत राहा, तुमचं नक्कीच चांगला होणार. तुम्ही जर वाईट केलं ना तर तुमचा पुढे गेल्यानंतर फक्त ते बघा, एखाद्याला खड्डा खादला तर आपल्यासाठी 4 खड्डे आहेच. एखाद्याकडे बोट दाखवलं का, आपल्याकडे 4 बोटांची तोंड असतात. तुम्ही चांगलं करत राहा, तुमचं नक्कीच चांगला होणार. भले यशाला थोडा वेळ लागला पण नक्कीच तुमच्या पदार्थ यश येणार. मी आजपर्यंत तुम्हाला सांगतो, आपल्याला चांगलं करायला जमलं नाही ना, म्हणजे आपल्या ग्रुप मधल्या पण पोरांना सांगतो, आपल्याला चांगलं करायला जमलं नाही ना, वाईट देखील करू नका. एखादी गोष्ट बघा, अपयश आणि यश दोन्ही आहेत, पण अपयशामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटतात, अनुभव येतो. बऱ्याचशा अपयशामध्ये आपण म्हणजे आपल्या गोष्टी सुधारतो आपण. मग तो पैऱ्याचा झाला, ड्रायव्हरचा झाला, कुठल्या मैदानात पळवायचा झाला, ज्या गोष्टी आपल्याला त्या अनुभव येतो. काही गोष्टी अतिघाई संकटात नाही अशी पण असते, पण अतिघाई करू नका. मी सांगतो संयमाने घ्या, संयमाने घ्याल तर तुम्ही सक्सेस 100% व्हाल. आणि बरेचसे अशी काही आहेत लोक, जळणारी पण आहेत, जी जवळची असतात ती काही आपल्यावरती शाळा करत असतात. फक्त समजणं आणि समजून न समजणं ही गोष्ट वेगळी. एखाद्याला आपल्याला माहिती आहे हा आपल्यापासून म्हणजे आपल्या तोंडावरती वागतो चांगला आणि आपल्या मागून वेगळा करतो, पण आपण त्याला समजलंय, समजून ना समजणं हे आपण त्याला दाखवून द्यायचं का बाबा नाही मला समजत, तू जे करतोय ते खरं आहे. त्यावेळेस त्याची चुकी त्याला नंतर समजते का बाबा मी तो आपण एवढा पण वाईट करून तो आपल्या बरोबर चांगलाच राहतो. तो व्यक्ती आहे ना, मग थोडा त्याच्याच मनातून तो चेंज होतो आपल्याबद्दल वागण्याची. त्याची वागणूक आहे ना ती आपोआप चेंज होते. त्याच्या मनात जरी आपल्याबद्दल असेल 100% असतोच. एखाद्याला कसं आहे, जड असतो एखाद्या मनाला, हा आलाय पुढे चाललाय किंवा याचा बैल पुढे चाललाय, याच्या बरोबर जाऊन याचाच कार्यक्रम करायचा. पण माझ्या म्हणजे माझा स्वभाव तसा आहे की मी जरी तो करत असेल तरी मी त्याच्या बरोबर 100% तितक्याच निष्ठाने वागतो की तो त्याचा स्वभावच चेंज करणार माणूस.